कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी टाळेबंदीची मुदत 3 मे पर्यंत वाढवली असून रेल्वे मेट्रो सार्वजनिक वाहतूक तसंच सण उत्सव जाहीर कार्यक्रमांसारखे बहुतांश व्यवहार यापुढेही बंद राहणार आहेत। राज्यात टाळेबंदीचं काटेकोर पालन यापुढेही सुरू राहील। त्याचबरोबर नागरिकांच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण व्हाव्यात, जनतेला आरोग्य सुविधा मिळाव्यात, शेतीची मशागतीची कामं वेळेवर सुरू राहावीत, अर्थव्यवस्थेला चालना मिळावी यासाठी कोरोना संदर्भातील मार्गदर्शक नियमावली आणि आदेशांचं काटेकोर पालन करण्याच्या अटींवर काही बाबींना मर्यादित स्वरूपात परवानगी देण्यात आली आहे। 20 एप्रिल पासून त्याची अंमलबजावणी होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे। लॉकडाऊनचं काटेकोर पालन सुरूच राहणार आहे, टप्प्याटप्प्याने अर्थव्यवस्थेला गती दिली जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे। यासाठी शेती बँकिंग उद्योगास मर्यादित परवानगी देण्यात आलेली आहे, शेती मशागतीची कामं वेळेवर सुरू व्हावीत यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे। लॉकडाऊनचं मात्र काटेकोर पालन करणारच, 3 मे पर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे। आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून। दीपक, टप्प्याटप्प्याने अर्थव्यवस्थेला गती दिली जाईल असं म्हणणं आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांचं, पण 3 मे पर्यंत लॉकडाऊन कायम राहणारच, त्याचं काटेकोर पालन केलं जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे, नेमकं कसं चित्र असेल? हिमाली, संपूर्ण लॉकडाऊनमुळे राज्यात अर्थव्यवस्था जी आहे ती कोलमडीला आली होती, कारण केवळ उद्योगांचं नुकसान होत नव्हतं, कामगारांचं नुकसान होत नव्हतं, तर राज्याचंही नुकसान होत होतं, कारण राज्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात बुडत होतं। आपण मार्च महिन्याच्या आकडेवारी बघितलं तर लॉकडाऊनमुळे मार्च महिन्यात जवळपास राज्य सरकारचं 25,000 कोटी रुपयांचं उत्पन्न बुडवलं होतं, आणि त्यामुळे राज्यासमोर चिंता होती की कोरोनाच्या संकटामध्ये पुढे राज्य चालवायचं कसं। याचवेळी मध्यम मार्ग काढण्याचा निर्णय झाला केंद्राने, सुद्धा त्याला केंद्र सरकारने सुद्धा त्याला अनुमती दिली। आपल्याला माहिती आहे की काही क्षेत्रांमधला लॉकडाऊन हे शिथिल करण्यात आलेलं आहे, मात्र कोरोनाचे नियम पाळूनच हे लॉकडाऊन शिथिल केलं जाणार आहे। ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा एकही रुग्ण नाहीये किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचे कमी रुग्ण आहेत अशा जिल्ह्यातले उद्योगधंदे किंवा बांधकाम क्षेत्र असेल, इतर व्यवसाय असेल, याला अनुमती देण्याचा निर्णय झालेला आहे। काल या संदर्भात राज्य सरकारने ऑर्डर काढलेली आहे आणि हे उद्योग इतर जिल्ह्यातले, म्हणजे ज्या जिल्ह्यात कोरोना नाही अशा जिल्ह्यातले सुरू झाले तर किमान अर्थव्यवस्थेला काही प्रमाणात गती मिळेल। जी आता अर्थव्यवस्था पूर्ण थंडावलेली आहे त्याला गती मिळेल आणि त्यातून शासनाचं उत्पन्न सुरू तरी होईल काही प्रमाणात। निश्चितच जेवढं उत्पन्न अपेक्षित आहे तेवढं मिळणार नाही, पण काही प्रमाणात उत्पन्न सुरू होईल आणि राज्याच्या तिजोरी त्याची भर पडेल आणि तो पैसा कोरोनाच्या मुकाबल्यासाठी सरकारला वापरता येईल, कारण सध्या आपल्याला माहिती आहे सरकार समोर पैशाची मोठी अडचण आहे। केंद्र सरकारकडे सुद्धा राज्याने पैसा मागितलेला आहे, मात्र केंद्राने अद्यापही राज्य सरकारला हा पैसा दिलेला नाहीये, त्यामुळे राज्यासमोर सगळ्यात मोठी अडचण आहे। मात्र 20 एप्रिल पासून 12 महापालिका जिथे कोरोनाचा रेड झोन आहे त्या वगळता ग्रामीण भागातले उद्योग सुरू झाल्यामुळे राज्य सरकारच्या उत्पन्नात थोडीफार भर पडेल आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती काही प्रमाणात मिळेल। आणि अजित पवारांनी तेच म्हटलंय की लॉकडाऊन पाळून आम्ही अर्थव्यवस्थेला गती देण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्या दृष्टीने सरकारने पावलं उचललेली आहेत। हिमाली, धन्यवाद दीपक आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल।